नमस्कार, मी रुपाली शिंदे आणि आपलं स्वागत आहे हेल्थ मंत्राच्या नवीन एपिसोडमध्ये. बरं, आजच्या एपिसोडमध्ये आपण डिस्कस करणार आहोत गुडघ्याचा संधिवात आणि त्यावरील उपचार. आणि यासाठी आपण बोलणार आहोत डॉक्टर कौशल मल्हान यांच्याशी, जे डिरेक्टर ऑफ ऑर्थोपेडिक सर्जरी आहेत मुलुंड या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये. सर, आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न मला असं घ्यावासा वाटेल की संधिवात म्हणजे नेमका काय? बरेचसे प्रश्न यावरूनच असतात, लोकांना पडतात. संधिवाताशी मिसकन्सेप्शन खूप आहे. म्हणजे नॉर्मली कोणताही जॉईंटमध्ये त्रास झालं, दुखलं, सूज आली की लोकांना वाटतं की हे संधिवात आहे, पण ते फक्त त्याला वात म्हणू शकता. आणि वाताचे कितीही प्रकार होतात. एक आम वात आहे, ते कॉमन आहे. म्हणजे तुम्ही बघतात, तुमचे कोणताही माणूस जास्त वयाचं झालं की म्हातारे पेशंट्स बघा, त्यांचे गुडघे झिजतात हळूहळू वयामुळे, ते आम वात असतात. कोणताही जॉईंट झिजून हळूहळू खराब झालं तर त्याला आम वात म्हणतात. संधिवात एक स्पेसिफिक प्रकारचं वात आहे. म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये इन्फ्लमेटरी आर्थरायटिस. इन्फ्लमेटरी आर्थरायटिस म्हणजे त्यात सूज जास्त आहे, तर ते सूजमुळे सुरू होतो आणि ते शरीरातून, आतमधून, रक्तातून येते. आणि ते कधी कधी लहान मुलात पण होऊ शकतो, म्हातारा पेशंटमध्ये पण होऊ शकते. आणि ते फक्त 1-2% पेशंटमध्ये होतं. म्हणजे ते जास्त आम्ही बघतात वाद, जे जास्त वाद तुम्ही कम्युनिटीमध्ये बघतात ते आम वाद आहे. तर 90% प्लस आम वाद आहे, फ्यू पेशंट्सला संधिवात होतं. बरं, आणि संधिवात किती म्हणजे लोक घाबरतात संधिवात म्हटलं की, असं वाटतं की आता आपला गुडघा निकामी झालाय, तर त्याबद्दल काय सांगाल? हा, तर वाताचे प्रकार पण आहे आणि स्टेजेस पण आहे. म्हणजे अर्ली स्टेजमध्ये तुम्ही त्याला बघितलं ते थोडासा सूज होईल, थोडीशी डिफॉर्मिटी, थोडासा टेढापण असं. आणि जास्त पेशंट जास्त चाललं की त्यांना त्रास होतो, जास्त उठले बसले की त्रास होतो. पण हळूहळू वाढलं की झीज जास्त झाली. आता कोणताही ह्याच्यासाठी पहिलं हे समजून घ्यायचं आहे की सांध्याची बनावट काय आहे, म्हणजे सांधे कशा असतात आतमधून. कोणताही सांधा बघितलं की दोन हाड एकमेकाला कनेक्ट होतात आणि मध्ये ते कनेक्शनला जॉईंट म्हणतात. आणि त्या जॉईंटमध्ये गादी आहे. तुम्ही गाडी बघितली, गाडीचा टायरवर रबर असते. रबर कशामुळे आहे? ते शॉक ॲब्झॉर्प्शन, त्याचं फ्रिक्शन कमी करण्यासाठी. तसंच तुमचे जॉईंट्समध्ये गुडघे असावा किंवा खुबे असावा किंवा रिस्ट जॉईंट, सगळे जॉईंट्समध्ये एंड बोन्सचा जे एंड आहे त्याच्यावर एक गादी आहे, त्याला कार्टिलेज म्हणतात. आणि हे कार्टिलेज हळूहळू वयामुळे झिजते. आणि एकदा ते झीज वाढली, एकदम जास्त झाली आणि गादी एकदम संपली, तर दोन हाड एकमेकाला टच करतात आणि एकमेकाला रगड होते. त्याच्यामुळे कचरा पैदा होतो जॉईंटमध्ये, त्याच्यामुळे सूज होते, इन्फ्लमेशन होते. हळूहळू झीज आणखी झाली की त्याच्यामुळे तुमचं गुडघे किंवा दुसरा जॉईंट ते वाकडा होतात, सरळ राहत नाही, चालायला त्रास होते. आणि असं प्रॉब्लेम वाढत राहतो. बरं, माझे सिम्पटम्स काय, म्हणजे कसं कळावं की बाबा आता संधिवात झालाय किंवा त्याचं सुरुवात? हां, अर्ली स्टेजमध्ये पेशंटला सूज होते, दुखावा, सकाळी उठल्यावर थोडे जॉईंट्स थोडे टाईट वाटतात, थोडं चालले की थोडं बरं वाटते. पण हळूहळू ते जास्त टाईम राहतो, मीन्स अर्धा तास प्रॉब्लेम राहते. एकदा बसले एक जागेवर तर बरं वाटते, पण एकदा उठताना त्रास होतो. अर्धा तास किंवा एक तास त्रास होते, थोडं आणखी चालले की बरं वाटते. हळूहळू गुडघे जॉईंट गुडघे किंवा दुसरे जॉईंट असतात ते गरम राहतात. सूज पण वाढते जास्त चालल्यावर. आणि हे वाढत राहतो. आणि एकदा झीज जास्त झाली ती गुडघ्याची शेप पण बिघडते, सरळ राहत नाही पाय, त्याची अँगल चेंज होतो. आणि ते पण दिसायला सुजलेला आणि डिफॉर्म्ड वाटतो. तर असं अल्टिमेटली पेशंटला लास्ट स्टेजमध्ये तर चालायला होतच नाही आणि त्याला सपोर्ट घ्यावा लागते, स्टिक किंवा वॉकर. तर हे सगळं बघितलं की पेशंटला समजलं पाहिजे की तुम्हाला डॉक्टरची सल्ला घ्यावी किंवा दुसरं काय करावं. पण काही ट्रीटमेंट अर्ली स्टेजमध्ये सुरू केलं की तुम्ही मेडिसन्स किंवा सपोर्ट्स, स्पेशल टाईपचे सपोर्ट्स असतात, अनलोडर
पट्टे असतात ते घालून तुम्ही मॅनेज करू शकतात. पण उशीर केलं, एकदा गादी गेली, तर त्या सिच्युएशनमध्ये सर्जरीशिवाय दुसरा उपाय नसतं. बरं, मग अशा वेळेला काय करावं, म्हणजे काय उपचार असू शकतात किंवा काय काळजी घ्यावी? समजा तुमचे गुडघे खराब नाही झाले तर त्या स्टेजमध्ये आर्थरायटिसला प्रिव्हेंट करायला एक वजन कमी ठेवा, दुसरं स्मोकिंग करू नका, तिसरं इम्पॅक्ट लोडिंग जास्त करू नका. मीन्स धावायचं एक चांगली एक्सरसाइज आहे, पण एकदम एक्सेसिव्ह केली तर त्याच्या थोडं रिस्क असतं गुडघ्यावर. ते कमी केलं जरा, म्हणजे तुम्ही मॅरेथॉन पण करताय, सगळे लोक करताय, पण कोणता माणूसच्या जॉईंट असं आहे आतमध्ये की त्यांनी मॅरेथॉन केलं आणि त्यांना पुढे जाऊन ते प्रॉब्लेम होईल ते कोणाला माहीत नाही आहे. तर मला वाटते की सगळ्यांना थोडं विदिन लिमिट्स केलं पाहिजे. तर इम्पॅक्ट लोडिंग एक्सरसाइजेस चांगले आहे, पण जास्त इम्पॅक्ट पडलं, झटका पडलं, इम्पॅक्ट म्हणजे झटका, ते पडलं रेपिटेटिव्हली तर तुमचं सांधा खराब होण्याची शक्यता जास्त असतं. लास्ट जो मोस्ट इम्पॉर्टंट मला वाटते आणि ते तुमच्या हातात आहे, तुम्ही ते मॅनेज करू शकता, सगळे करू शकता, ते आहे स्ट्रेचिंग एक्सरसाइज. स्ट्रेचिंग एक्सरसाइज इज द बेस्ट थिंग. स्ट्रेचिंग एक्सरसाइज रोज केली, सगळे जॉईंट्सला स्ट्रेच केलं की तुमचे जॉईंट्स पटकन खराब होत नाही. आणि स्ट्रेचिंग एक्सरसाइज कशामुळे, तुम्ही बघा, आम्ही जेव्हा बसतो, आता मी बसलो आहे तर माझे गुडघे वाकलेले आहे, तर ते समोरचा जे मसल आहे माझे गुडघ्याचा हे स्ट्रेच्ड आहे, पण मागच्या जे मसल आहे ते हॅमस्ट्रिंग्स आणि काफ मसल्स ते थोडे लूज आहे. आता लूज मसल जास्त वेळ तसं राहणार नाही, हळूहळू ते थोडे शॉर्ट होणार. आणि आम्ही सगळे दिवसभर खुर्चीवर बसतात, गुडघे वाकून बसतात, आणि असं केल्यावर तुमचे मागचे जे मसल्स आहे ते थोडे टाईट होतात आणि समोरचे मसल्स इलास्टिक. इनफॅक्ट तुम्ही आता प्रोग्राम नंतर तुम्ही बघितलं, तुम्ही पायाला हात लावायचा प्रयत्न केला की तुम्हाला समजणार की समोरचा मसल टाईट नाही, पण मागचा मसल तुम्हाला पायाला हात लावायला होत नाही. आणि त्याचं कारण हेच आहे की एक इम्बॅलन्स सेटअप होतो. म्हणजे आमची जे माझं म्हणणं आहे की आमची जे रुटीन ॲक्टिव्हिटीज आहे अशी आहे आता वेस्टर्न लाईफस्टाईल, की ह्याच्यामुळे इनहेरंट इम्बॅलन्स होतो, म्हणजे मसल्समध्ये इम्बॅलन्स होण्याची शक्यता आजची लाईफस्टाईलमुळे वाढली आहे. आणि दॅट इम्बॅलन्स, त्याच्यामुळे फोर्सेसचा इम्बॅलन्स होतो, जे प्रेशर्स येतात जॉईंटवर ते प्रेशर्स अनइक्वल होतात आणि त्याच्यामुळे जॉईंट आर्थरायटिसची शक्यता वाढते. तर तुम्ही नॅचरली रोज स्ट्रेचिंग केली, हॅमस्ट्रिंग स्ट्रेचेस केली, दुसरे स्ट्रेचेस एक्सरसाइजेस केले, मसल्सची लेंथ इक्वल ठेवली. समजे तुमचे चार मसल आहे एक एक जाईलला, तुम्ही सगळ्या मसल्सला स्ट्रेच करून सगळ्यांची लेंथ इक्वल ठेवली तर नॅचरली जॉईंट प्रेशर्स युनिफॉर्म होणार, व्यवस्थित होणार आणि तुम्हाला खूप फायदा होईल. हे प्रिव्हेन्शनसाठी मला वाटते दिस इज वन ऑफ द बेस्ट थिंग्स. ज्या पेशंट्समध्ये किंवा लोकात थोडा प्रॉब्लेम सुरू झाला आहे, त्या लोकात तुम्ही जेल इंजेक्शन्स करू शकता, लुब्रिकेटिंग इंजेक्शन्स आहे. ते स्टिरॉइड इंजेक्शन नाही, स्टिरॉइड इंजेक्शन घेऊ नका, पण जेल इंजेक्शन्स, लुब्रिकेटिंग इंजेक्शन्स, ते गुडघ्यात जे तेल आहे ते तेल आता मॅन्युफॅक्चर केलेलं आहे ते आतमध्ये टाकू शकतात एक इंजेक्शननी. आणि ते ओ पी डी प्रोसिजर आहे, लहान प्रोसिजर आहे, ते करू शकतात. एक दरेक वर्षात एकदा केलं की त्याचा उपयोग होतो. स्पेशल पट्टे आहे. आता तुम्ही किती पेशंट्स वाताचे बघा, तुम्ही बघणार की त्यांचा एक गुडघ्याचा एक भागावर जास्त झीज आहे, दुसऱ्यावर इतकी झीज नाही आहे. तर ह्या सिच्युएशनमध्ये तुम्ही असा पट्टा घातलं की ते पट्टा गुडघ्याला समजा थोडा सरळ करतो, किंवा ज्या भागेवर झीज आहे तिथून प्रेशर थोडा शिफ्ट करतो, लोड दुसऱ्या साईडला शिफ्ट करतो, तर त्या स्थितीमध्ये पण पेशंटला फायदा होईल. आणि सूज कमी करण्याचे मल्टिपल कितीही औषध आहे ते थोडे थोडे घ्यावे. रोज औषध घ्यावा, रोज टॅबलेट घ्यावा तसं करू नका, कारण त्याचं नुकसान होतो. पण मध्ये मध्ये सूज आली की सूज पण हानिकारक आहे, कारण सूज आतमध्ये राहिली की सूज पण गुडघ्याला आणखी डॅमेज करतो. त्याचा पण तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागते. आणि बर्फाचा शेक आणि गरम शेक दोन्ही करा. थोडा वेळ बर्फ ठेवा, थोडी वेळ गरम ठेवा.
हे सगळं केल्यावर लाईफस्टाईल चेंजेस, हे सगळं केल्यावर पेशंटला खूप फायदा होतो. पण एकदा समजा गॅप संपलं आणि तुम्ही एक्सरे केली आणि एक्सरेवर दिसते की गॅप अजिबात नाही आहे आणि हार्ड एकमेकाला टच करतात आणि पेशंट जेन्युइनली डिस्ट्रेस्ड आहे, जेन्युइनली त्यांना खूप त्रास आहे, चालायला होत नाही, आणि मी पेशंटला हेच सांगतो की यु नो अशी स्थितीमध्ये त्यांनाच बघावं लागतं की त्यांना काय करायचं आहे की नाही. पण मला वाटतंय की जेव्हा गादी एकदम घसलेली आहे तर तुम्हाला दोनच उपाय आहे, एक असंच चालवा किंवा आतमध्ये नवीन गादी टाकावी, त्याला जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज बनतात आणि ते खूपच सक्सेसफुल झाले. आज जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीबद्दल काय सांगायचं, कारण खूप लोकांना त्याचेही मिथ्स जाती आणि हो जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीबद्दल खूप मिथ्स आहे, खूप गैरसमज आहे लोकांची. पण जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी एकदम सक्सेसफुल ऑपरेशन आणि दुसरे ऑपरेशन सारखं आहे आणि चांगलं ऑपरेशन आहे. पण मला वाटतंय की जे जे मेन प्रॉब्लेम आहे की जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीचा अब्यूज होऊ नये. यु नो तो द फर्स्ट थिंग इज के कोणाला आवश्यकता आहे कोणाला नाही आहे हे नक्की करावा एकदम प्रॉपरली, आणि ते तुम्ही नक्की केलं आणि बरोबर पेशंटची सर्जरी बरोबर तरीकेने केली की त्यांना खूप फायदा होतो. जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी पण खूप ॲडव्हान्स झाली आहे, किती टेक्निक्स आले, कम्प्युटराइज, रोबॉटिक्स, व्हर्च्युअल. मी एक टेक्निक सुरू केलं होतं टिश्यू प्रिझर्विंग यु नो नी रिप्लेसमेंट आणि ते पण खूप सक्सेसफुल झालं. ते इनफॅक्ट लिम्का बुकमध्ये पण रेकॉर्ड झालं होतं, आमचा 92-year-old पेशंटचे दोन्ही गुडघे एकत्र केले होते आणि ते पेशंट 4 तासात चालला होता. तर असे म्हातारे पेशंट पण एकदम पटकन चालतात हे स्पेशल टेक्निक्स करून. रक्त लागत नाही, ट्रान्सफ्युजन्स लागत नाही, पेशंट पटकन दुसऱ्या दिवशी चालू शकतो, तेच दिवशी चालू शकतो सेम डे. आणि एक गुडघ्या केल्यानंतर 2-3 दिवस नंतर पेशंट घरी जातो, घरी पण चालू शकतो. तर असं नाही आहे कारण पेशंटला वाटतं की एकदा सर्जरी केली की झोपून राहायचं आहे 3 महिने प्लस्तर, तसं नाही आहे. तुम्ही स्वतः सगळं करू शकता, तुम्ही स्वतःचा काम पण मॅनेज करू शकता. माझे कितीही पेशंट्स आहे जे ओबीस पण होते, वजन पण होता, म्हातेरे पण आहे, अलोन राहतात, कोणी नाही आहे घरी, फक्त एक सर्वंट आहे जे मध्ये मध्ये येते, त्यांनी पण मॅनेज केलं आहे. तर सर्जरी खूप ॲडव्हान्स झाली आहे पण त्याचे मिथ्स खूप आहे. पेशंट्सला वाटतं की माझं वजन जास्त आहे तर कणू आहे, तसं नाही आहे. आता वेस्टर्न लाईफस्टाईलमध्ये बघा तुम्ही, अमेरिकन लोक बघा, त्यांचं वजन कमीत कमी 100 किलो तर त्याचं कमी कोणी नसतं. तर ते जॉईंट्स खूप मजबूत असतात. काही पेशंट्स मला म्हणतात की जॉईंट खराब होईल, परत करावा लागेल. 15-30 वर्ष कोणताही जॉईंट आजकाल टॉप क्लास जॉईंट्स आहे, टेक्निक्स पण टॉप क्लास आहे आणि 20-20, 30-30 वर्ष जॉईंट्स चालतात. तर ते पण मला वाटते एक गैरसमज आहे की पटकन खराब होईल, 10 वर्षात खराब होईल, परत करत हो. आणि ते खराब झालं पण तर तुम्ही रिपीट करू शकता, म्हणजे रिव्हिजन करू शकता. ते पण आज सक्सेसफुल रिव्हिजन्स होतात. तुम्ही काय विचारलं, त्याची कालावधी काय असते, म्हणजे जर आपण रिप्लेसमेंट सर्जरी झाली त्याची कालावधी? हा म्हणजे 15-30 वर्ष एक्सपेक्टेड आहे, म्हणजे ॲव्हरेज देऊ शकतो. कारण किती, कारण बघा जॉईंट व्यवस्थित चालण्यासाठी यु नो थ्री गोष्टी जरुरी आहे. एक, पेशंटला काळजी घ्यावी लागते. दुसरं, सामान तुम्ही आतमध्ये टाकलं ते बरोबर आणि चांगलं टाकलं. आणि तिसरं, ते सर्जननी सर्जरी सगळं टेक्निकली बरं केलं. आता हे तिन्हीमध्ये एक पण कुठे पण तो सर्जरी रिझल्टचा, बट जनरली हे तिन्ही बरं झाले तर तुमची सर्जरी लॉंग चालते. यु नो 15-30 years एक्सपेक्टेड रिझल्ट आहे आणि हे चांगलं ऑपरेशन आहे. आता कधी कधी पेशंट्स म्हणतात त्यांना डायबिटीज आहे तर ह्याच्यामुळे करू शकत नाही, तसं नाही आहे. आता माझा ॲव्हरेज पेशंट यु नो 1 in 2 रेग्युलरली डायबिटीज होत त्यांना. तर बघा डायबिटीजचं हेच मी पेशंटला सांगतो की तुम्हाला डायबिटीज आहे तर डायबिटीज तर जाणार नाही, डायबिटीज तर राहणार, पण आर्थरायटीस हळूहळू वाढत जाणार आणि तुम्ही चालू शकणार नाही तर त्याच्यामुळे डायबिटीजवर असर येते. तर आय फील की डायबिटीज ओके, तुमचा 1% रिस्क, 1-2% रिस्क वाढतोच इन्फेक्शनचं, पण ते डायबिटीजमध्ये कंट्रोल ठेवलं
त्याला प्रॉपरली मॅनेज केलं आणि सर्जरीज प्रॉपरली केली. आता आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये सिस्टम्स आहे एकदम सगळे आणि तसं प्रॉपरली होतं. तर आय डोंट थिंक दॅट इज अ कॉन्ट्रा इंडिकेशन की तुम्हाला हे आहे किंवा यू आर व्हेरी ओल्ड, तुम्हाला वजन जास्त आहे की तुमचा वय जास्त आहे. आय थिंक आजची तारीखमध्ये हे कॉन्ट्रा इंडिकेशन्स नाही आहे, कारण दिस इज अ व्हेरी सक्सेसफुल ऑपरेशन. आणि आमच्या टिश्यू प्रिझर्विंग टेक्निकमध्ये आम्ही मसल पण कट करत नाही, फिजिओ पण करावी लागायची आवश्यक फिजिओची आवश्यकता पण नाही आहे. पेशंट्स आपोआप कम्फर्टेबली मूव्ह करतात, सो रिकव्हरी इज व्हेरी व्हेरी फास्ट. ओके, मग कोणीही व्यक्ती या सर्जरीसाठी जाऊ शकतो, म्हणजे इफ इट इज डायबिटीज असू दे त्यांना किंवा ओबीज असू दे. हो, पण ते असेस करावं लागते. आय मीन एव्हरी पेशंट इंडिव्हिज्युअल पेशंट आहे, म्हणजे तुम्ही जनरलाइज करू शकत नाही. पण एकदा पेशंट आलं आणि आम्ही बघितलं की हे पेशंटला नी रिप्लेसमेंट किंवा हिप रिप्लेसमेंट असं रिप्लेसमेंट करून फायदा होईल, तर त्या पेशंटला असेस करावं लागतं. आमचा हॉस्पिटलमध्ये व्हेरी स्टँडर्ड प्रोसिजर आहे. आम्ही पहिलं पेशंटचे टेस्ट करतात सगळे आणि नंतर आमचे ॲनेस्थेटिस्ट कोलीग त्यांना भेटतात, पेशंटला त्यांची तपासणी करतात. हे सगळं केल्यानंतर एकदा वाटलं की पेशंटचं सेफ आहे, ऑप्टिमाइज सेफ नाही आहे, तर त्यांना आणखी सेफ कसं करावा, काय करू की त्यांची स्थिती जास्त सेफ होईल, सर्जरी जास्त सेफ होऊ शकतो. अँड इफ वी कॅन मेक इट सेफ, तर त्या सिच्युएशनमध्ये आम्ही पोस्ट करतो. ऑब्व्हियसली कधी कधी असे पेशंट जे येतात ज्यांची इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं वाटलं की नाही हे सेफ नाही आहे सर्जरीसाठी, तर देन वी डोंट डू द सर्जरी. तर त्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला दुसरं जे आवश्यकता ते करावं लागतं. ओके, आपल्या प्रश्नाला श्रद्धा पोटफोडे यांचा, त्यांचं म्हणणं आहे की थंडीमध्ये संधिवाराचा त्रास जास्त होतो का? असं होतं पण थंडीमध्ये त्रास जास्त होतो, दुखावा जास्त होतो. म्हणजे संधिवात वाढत नाही, पण ते वात तसंच आहे, पण तुम्हाला दुखावा जास्त होतो कारण संधीमध्ये तुमचा ॲटमॉस्फेरिक प्रेशर थोडा लो होतो आणि त्याच्यामुळे फ्लुईड कलेक्शन आतमध्ये जॉईंटमध्ये जास्त होते, त्याच्यामुळे आतमध्ये सूज पण जास्त होते आणि त्याच्यामुळे हे तुम्हाला जास्त वाटते, टाईट वाटते जॉईंट आणि स्वोलन पण वाटते, दुखावा पण जास्त होतो. असं पण होतं की जे ऑफिसेसमध्ये काम करतात, बेसिकली तिथे ए सी असतं, कूलिंग असतं, आय गेस ते सुद्धा अफेक्ट करते कुठे जॉईंट्सना. हो हो, समजा तुम्हाला वात आहे आणि तुम्ही तुमचा जॉईंट ऑलरेडी इन्फ्लेम्ड आहे आणि सुजलेला आहे आणि तुम्ही ए सीमध्ये असं पूर्ण दिवस बसले की त्रास वाढणार, नक्की तुम्हाला त्रास जास्त होईल. अशा वेळेला म्हणजे काय करावं नेमकं? वॉर्म क्लोदिंग ठेवा, तुम्ही वुलन थोडंसं स्टॉकिंग बनवून घ्या तुमच्यासाठी, गुडघ्यासाठी, त्याला कव्हर करण्यासाठी. लो ॲटमॉस्फेरिक प्रेशर एरियाजमध्ये पण त्रास होतो, म्हणजे उंचाईवर गेले कुठे ज्या जागेवर ॲटमॉस्फेरिक प्रेशर लो आहे, किंवा वेट एरियाजमध्ये पण जास्त होतो, ह्युमिडिटी जास्त आहे, बॉम्बेसारखं एरिया, पाणी यु नो सगळं रेनफॉल जास्त आहे, पाणी जास्त आहे वेदरमध्ये, इकडे ह्या एरियाजमध्ये पण दुखावा जास्त होऊ शकतो. ओके, प्रज्ञा कपाडियाचा प्रश्न आहे की सर्जरी हाऊ मच इट कॉस्ट फॉर सर्जरी, सर्जरीचे किती रेट आहे? सर्जरी वेगळं वेगळं असतात, वेगळे प्रकारचे असतात, तर तुम्हाला असं ब्लँकेट स्टेटमेंट देऊ शकत नाही कारण दुसरे इम्प्लांट्स, वेगळे वेगळे इम्प्लांट्स पण आहे, स्पेशलाइज प्रोसिजर्स पण आहे, तर तसं ब्लँकेट असं कॉस्ट देऊ शकत नाही. पण सर्जरी आज जास्त मांग राहिली नाही आहे कारण हे रेंज आय थिंक जनरली 1.8 लॅक्स to 2.5 लॅक्स असं या सिच्युएशनमध्ये होतो. यु नो इफ यू आर युझिंग टॉप क्वालिटी इम्प्लांट सामान, एकदम टॉप क्वालिटी इम्पोर्टेड, तर 2 लाखाचे आसपास होतो सर्जरी. ओके, संगीता गोंगडे यांचा प्रश्न आहे की सध्यातील लिगमेंट वाढवण्यासाठी काय खावे आणि किंवा काय करावे. लिगमेंटला स्ट्रॉंग करण्यासाठी आय थिंक मेन थिंग तुम्ही जे करू शकतात, कारण ते लिगमेंट्स जेनेटिकली तुमचे स्ट्रॉंग किंवा काही पेशंट्सचे लिगमेंट्स लूज असतात, ते जेनेटिक आहे, त्याला तुम्ही चेंज करू शकत नाही. पण लिगमेंट्सला स्ट्रॉंग करण्यासाठी आय थिंक हाय प्रोटीन डायट अँड एक्सरसाइजेस, दॅट स्ट्रेचिंग एक्सरसाइज इन हाय प्रोटीन डायट. लाईफस्टाईल पण अफेक्ट करतं का, म्हणजे 9 to 5 जॉब्स असतात, सेडेंटरी लाईफस्टाईल असतं? नाही, सेडेंटरी लाईफस्टाईलमध्ये लिगमेंट्सवर असर येत नाही, पण मसल्स कमजोर होतात. तर ॲक्टिव्ह लाईफस्टाईल असलं की मसल्स स्ट्रॉंग होणार, सिडेंट्री लाईफस्टाईलमध्ये मसल्स वीक होतात.
बरं, श्रद्धा पुन्हा एक प्रश्न विचारतात की जलवात हा संधिवाताचा प्रकार आहे का? सॉरी, जलवात जलवात म्हणजे काय मला? ओके, बर, आमवताबद्दल आपण बोलूया की आमवत म्हणाल की हा फार कॉमन आहे. ऑस्टियोआर्थरायटिस आहे. आता मी जे बोलत होतो मी 90% आमवातच आहे. संधिवात तर एक स्पेसिफिक टर्मिनॉलॉजी आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं फक्त 1-2% पेशंट. आणि ह्या स्थितीमध्ये तुमचे आतमधूनच प्रॉब्लेम आली आहे. तर सिम्पल वेमध्ये सांगितलं की आमची जे रोग प्रतिरोधक शक्ती आहे आतमध्ये, ते व्हाईट सेल्स आणि दुसरे जे रोग प्रतिरोधक शक्ती आहे ते तुमचं सेल्फ टिश्यूजला डॅमेज करायला सुरुवात करते. मग नॉर्मली बाहेरून अटॅक झालं, जर्म्स आले किंवा काय आले, ती तुमची रोग प्रतिरोधक शक्ती त्याला फाईट करतो. पण काही लोकात हे रोग प्रतिरोधक शक्ती कंटिन्युअसली इतकी हाय ॲक्टिव अलर्टवर राहते की तुमचे स्वतःचे टिश्यूज त्यांना डॅमेज करायला सुरुवात होते. आता हे ॲक्च्युली इन्फ्लमेटरी आर्थरायटिस आहे. म्हणजे तुम्हाला तुम्ही ऐकलं असेल इंग्लिशमध्ये रुमटॉइड आर्थरायटिस आणि अँकिलोझिंग, हे जे टाईप जे वात असतात ते इन्फ्लमेटरी आर्थरायटिस ह्याच्यामुळे होतात. कारण तुमची स्वतःची जे शक्ती आहे रोग प्रतिरोधक शक्ती, ते थोडी डॅमेज करतो टिश्यूजला. आणि ह्यांचा इलाज इनिशियल स्टेजेसमध्ये थोडा थोडा वेगळा आहे, म्हणजे स्पेसिफिक मेडिसिन्स द्यावा लागते. आणि ते गेलं की खूप मस्त कंट्रोल होतो, म्हणजे आयुष्यभर तुम्ही त्याला दाबून ठेवलं की त्याच्यावर कंट्रोल ठेवलं की काही तुम्हाला म्हातारेपणीत काही प्रॉब्लेम होणार नाही. पण पेशंट्स कंट्रोल ठेवत नाही. काही पेशंट्स असं आयुर्वेदिक असं दुसरं काय हे केलं ते केलं करा, ते पण बरं आहे. कधी काही पेशंट्सना मी बघितलं आयुर्वेदिक घेतात आणि दे डू व्हेरी वेल, होमिओपॅथिक असं व्हेरी वेल. पण ॲलोपॅथीमध्ये जे ट्राईड अँड टेस्टेड ट्रीटमेंट आहे ते पण सोडू नका. आणि ते सोडतात आणि मध्ये नंतर 4 वर्षानंतर काय ते वातामध्ये जे डॅमेज आहे एकदा झाली ते, तर तुम्हाला दुसरा कोणता उपाय राहत नाही, लाईक यु नो टोटली रिप्लेसमेंट. आणि कधी कधी असे पेशंट्समध्ये तुम्हाला 30 वर्ष 25 वर्ष, म्हणजे माझा यंगेस्ट नी रिप्लेसमेंट 22 वर्षाची यु नो मुली होती एक, आणि हिप रिप्लेसमेंट माझा यंगेस्ट 18 वर्षाचा मुलगा. तर इतके यु नो लहान वयात त्यांची स्थिती अशी झाली होती की ते फक्त झोपून राहत होते, ते चालू शकत नव्हते, तेव्हा बेड रिटन, म्हणजे ही मुली 2 वर्ष झोपून राहत होते बिस्तरवर, अशी स्थिती झाली होती. तर तसं होऊ नये तर तुम्ही पटकन बरोबर ट्रीटमेंट सुरू केलं की फायदा होतो. बरं, एक संगीताचा प्रश्न आहे की गुडघ्यातून एका प्रकारचा आवाज येतो, दॅट इज असा कटकट असा आवाज येतो, ह्यावर काही उपाय असू शकतील का? नाही, आवाज नॉर्मली पण येऊ शकतो. कधी कधी काही लोकांचे जॉईंट्स थोडे लूज असतात, त्याच्यामुळे थोडी आवाज येते. आवाजमध्ये दुखी नाही आहे तर ते घाबरायची आवश्यकता नाही आहे मला वाटते. असं स्पेसिफिक केसवर मी बोलू शकत नाही कारण तुम्हाला असं सांगितलं तुम्हाला. पण जनरली मी बोलतो की आवाज आली आणि दुखलं नाही तर इट इज अनलाईकली की आतमध्ये प्रॉब्लेम आहे. पण दुखावा पण असलं की मला वाटतं की तुम्ही डॉक्टरला भेटा आणि ते तुम्हाला सांगतील एक्सरे करून की कशामुळे आवाज येते. बरं, डॉक्टर, जाता जाता काय सांगाल की नेमके काय काळजी घ्यावी, जस्ट अ प्रिकॉशन की संधिवात नाही व्हायला? मला वाटते की नंबर 1 मी प्लेस केलं स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस. रोज 10-15 मिनिट तुम्ही स्ट्रेचिंग करा मॉर्निंग इव्हनिंग आणि यू विल सी अ बिग डिफरन्स. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की जॉईंट्स बरोबर राहणार. दुसरं, तुमची जे एक्सरसाइज प्रोग्राम आहे ते तुमची बॉडीची यु नो बॉडी अनुसार करा. म्हणजे समजत कोण किती पेशंट्स असतात दुसऱ्यांना बघून, हां ते धावतोय 10 किलोमीटर तर मी पण धावणार. तर हे जरुरी नाही आहे की तुमची बॉडी तशी आहे, तर ते त्याच्या अनुसार करा. दुसरं, मी हे पण बघतो की वेट्स हेवी वेट्स करतात आणि दुसरा माणूस आहे त्यांची बॉडी एकदम फ्लेक्सिबल आणि ते भारी वेट्स करतात आणि नेक्स्ट डे त्यांना प्रॉब्लेम सुरू होतो. तर हे जरुरी आहे, तर एक्सरसाइज अकॉर्डिंग टू दॅट. तिसरं जे मी सांगतो की एक्सरसाइज कोणाला सांगितलं म्हणजे त्यांना एकच एक्सरसाइज सुचते चालावा, तर पेशंटला डायबिटीज आहे की वजन आहे की एकच चालो रोज चालो, म्हणजे जिने उतर चढ करा
दुसरं काय नाही. तर तसं नाही आहे, एक्सरसाइज वेगळे वेगळे प्रकारचे असतात. तुम्ही आयसोमेट्रिक एक्सरसाइजेस, तुम्ही लाईट वेट्स म्हणून अपर बॉडी, अपर बॉडी तर कोणी बघतच नाही, सगळ्यांना लोअर बॉडी एक्सरसाइज करायचे. तर हे मिक्स अँड मॅच करा, एक्सरसाइजेसला मिक्स अँड मॅच करा. एकच एक्सरसाइजवर टोटल जोर देऊ नका, सगळं करा, वॉकिंग करा, रनिंग करा, पण मिक्स अँड मॅच करा. आणि वॉच व्हॉट यू ईट. आणि स्मोकिंगचा दाखवला गेला आहे की स्मोकिंगमुळे प्रॉब्लेम होतो, स्मोकिंग कमी करा. पॅसिव्ह स्मोकिंगमुळे पण प्रॉब्लेम होतो आहे, तुमचं मुलं, तुमचं घरात लोकांना पण प्रॉब्लेम होतो, तर ते कमी करा. अँड वेट ऑब्विसली विल मेक अ डिफरन्स. वजन पण कमी केलं, जास्त वजन आहे तर जास्त तुमच्या गुडघ्यावर, दुसरे जॉईंट्सवर, हिप जॉईंट्सवर जास्त लोड येईल. तर ते पण तुम्ही काळजी घेतली थोडी की खूप फायदा होईल. धन्यवाद डॉक्टर तुम्ही वेळ दिल्याबद्दल. जसं डॉक्टरने सांगितलं की लाईफस्टाईलमध्ये चेंजेस, एक्सरसाइजेस केल्याने आय एम शुअर की संधी वातावर आपण मात नक्कीच मिळू शकतो. तुम्हाला अजून कोणते असे टॉपिक्स माहिती असेल आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. असेच काही व्हिडिओसाठी पाहत रहा लोकमत.com. धन्यवाद.